मिळते भाऊ कळलं वाटत नोनो यावर कळलं वाटत नोनो या असतो मोबाईल साहेब ते तर मिळते के काम लाय बेटा का नाही होतो पाणी आले पाणी हे तर मसाला फार ते टाकून अंकल आता नंतर पण यायचं आण नाही ना तर म्हणून माहिती पाहिजे आधी बाबू कॉल पाहिजे हात देऊ पाणी नाही देऊ अवघाडी पत्रे हात पुढे टावेवर आले पाणी साबण लागेल आगो फिर अरे आउचं थोडं राहायला पाहिजे लावले आला आम्हाला ये नोया पाहिजे बाजाला नाही दिला असं घ्यायला अन्न मग बोली पच्चावत नाही ना बाबू ना घ्यायचं ना मध्ये मतदान ना घ्यायचं पाहिजे म्हणजे बाबू लहानता तारखेला पप्पाने आले नाली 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 बाबू नालते किल किल